पनवेल एसटी आगारातील बसमध्ये गर्दीचा फायदा घेऊन महिलांचे दागिने चोरणाऱ्या अट्टल गुन्हेगारास पनवेल शहर पोलिसांनी गजाआड केले आहे. पनवेल एसटी आगारात एक महिला मुंबई बोरिवली येथे जाण्यासाठी आपल्या पतीसह बसमध्ये चढत असताना आरोपी कुणाल सुनील गायकवाड व त्याचा साथीदार पंकज यांनी त्यांच्याकडे असलेल्या कटरच्या सहाय्याने सदर महिलेच्या हातातील सोन्याची बांगडी कट केली व ती बांगडी घेऊन ते पसार झाले होते. याबाबतची तक्रार सदर महिलेने पनवेल शहर पोलीस ठाण्यात दाखल करताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय कादवाने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अभय सिंह शिंदे, पोलीस हवालदार रवींद्र राऊत, पोलीस नाईक परेश म्हात्रे, महेंद्र वायकर, विनोद देशमुख, रवींद्र पारधी, पोलीस शिपाई विवेक पारासूर, पोलीस शिपाई प्रसाद घरत आदींच्या पथकाने गोपनीय माहितीच्या आधारे एसटी आगारात परिसरात सापळा रचून मुख्य आरोपीला ताब्यात घेतले असून त्याचा सहकारी पसार झाला आहे. याबाबत आरोपीने सदरचा गुन्हा केल्याचे कबूल केले आहे. पनवेल आणि नवी मुंबईच्या ताज्या घडामोडींसाठी मल्हार टीव्ही न्यूज सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन दाबून रहा अपडेट.